औरंगाबाद में केंद्रीय कृषि मंत्री और राष्ट्रवादी कांग्रेस के नेता शरद पवार ने राज्य में सूखे पर मराठवाड़ा के सभी सांसदों और अधिकारियों के साथ बैठक की। इस बैठक में उप मुख्यमंत्री अजीत पवार और राजेश टोपे भी मौजूद थे। पवार ने सभी सांसदों से उनके क्षेत्र के हालात पूछे। असं आहे की ही बैठक मी घेतलेली होती। मी या विभागाच्या संसदेच्या सदस्यांना बोलवलं होतं। माझ्या पुढचे प्रश्न भारत सरकारच्या समोरचे प्रश्न आहेत आणि त्यामुळे संसदेतला सहकारी भारत सरकारच्या संसदेमध्ये हे प्रश्न अनेकदा मांडतो, त्यामुळे त्यालाही विश्वासात घ्यावं हे याच्या पाठीमागचा हेतू होता। उस्मानाबाद, बीड, जालना आणि औरंगाबाद ह्या 4 जिल्ह्यामध्ये दुष्काळाची तीव्रता जास्त आहे। त्याच्यातले उस्मानाबादचे खासदार डॉक्टर पदमसिंह पाटील साहेब हजर होते। रजनीताई पाटील बीडच्या खासदार हजर होत्या। जालन्याचे रावसाहेब दानवे काल पवार साहेबांच्या दौऱ्यात होते। साहेबांची त्यांची चर्चा झाली। आज काहीतरी त्यांच्या इथे एक दुःखद घटना घडली म्हणून ते येऊ शकले नाही। आणि औरंगाबादचे चंद्रकांत खैरे हजर होते। शेवटी ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे त्या जिल्ह्यातले 4घही हजर होते। अनुसूचित